प्रमाणात जे आहे ना, मोठ्या प्रमाणात बिर्याणी कशी बनवायची ते बघणार आहोत. तर ही जी आहे ही मिक्स बिर्याणी आहे, म्हणजे तुम्ही ह्याला चिकन पुलाव पण म्हणू शकता, पण आमच्या घरी ह्याला बिर्याणीच बोलतो आम्ही. तर ही ना मिक्स आहे. भात आणि चिकन आपण एकत्र शिजवणार आहे, पण त्याच्यासाठी सगळ्यात आधी आपण खारं चिकन शिजवून घेणार आहे. तर इथे मी घेतलेले 3 चमचे तेल. तर 3 चमचे तेलांमध्ये इथे मी टाकते हा आहे अर्धा किलो टोमॅटो. अर्धा किलो म्हणजे 500 ग्राम टोमॅटो आहेत हे. आपण जास्त प्रमाणात बनवणार आहे, त्यामुळे तुम्हाला प्रमाण सांगते. टोमॅटोचं अर्धा किलो किंवा 500 ग्राम टोमॅटो मी स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेले आहेत. सगळ्यात आधी आपण टोमॅटो फ्राय करून घ्यायचे आहेत मऊ होईपर्यंत छान असे. 2 काड्या आपण टाकायचा आहे कढीपत्ता. ह्याच्यामुळे खूप छान टेस्ट येते कढीपत्त्यामुळे पण. 2 चमचे हळद, इथे ना 2 चमचे हळद टाकलेली आहे. आता आपण हे छान टोमॅटो मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. इथे आपले टोमॅटो छान असे मऊ झालेले आहेत. तर आता आपण ना इथे टाकायची आहे आलं आणि लसणाची पेस्ट. तर ही आलं आणि लसणाची पेस्ट आहे, ही टोटल आहे 1 वाटी. तर इथे ना मी आहे अर्धी वाटी लसूण घेतलेला आहे आणि अर्धी वाटी घेतलेला आहे आलं, आणि ते दोन्हीही लसणाची पाकळ्या सोलून घेतलेल्या आहेत आणि आलं हे दोन्ही वाटून घेतलं आहे थोडंसं पाणी ॲड करून. तर 1 वाटी इथे आपण आलं लसणाची पेस्ट ॲड करणार. तर ही पेस्ट आपण छान अशी फ्राय करून घ्यायची आहे, आलं लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत. हे पहा, आता आपलं आलं लसूण पेस्ट ना छान अशी फ्राय झालेली आहे टोमॅटो सोबत. तर आता आपण ह्याच्यामध्ये धुवून ठेवलेलं चिकन ॲड करायचं आहे. स्वच्छ धुवून असं 2.5 किलो चिकन आहे हे, 2.5 किलो आहे टोटल. आता हे 2 ते 3 मिनिटांना छान असं चिकन फ्राय होऊ द्यायचं आलं लसूण आणि टोमॅटोमध्ये हाय फ्लेममध्ये. हे पहा, आता 3 ते 4 मिनिटांना छान असं आपलं चिकन ना ह्याच्यामध्ये परतलेलं आहे. तर आता आपण काय करायचं, ह्याच्यामध्ये गरम पाणी टाकायचं आहे शिजण्यासाठी. गार पाण्याचा वापर करू नका, चिकन शिजण्यासाठी वेळ लागतो. आता इथे गरम पाणी ॲड केलेलं आहे. आता आपण ह्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता इथे चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. तर आता आपण झाकण ठेवून हे चिकन छान असं मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचं, म्हणजे अर्धा तास आपण हे चिकन आता शिजवून घेणार आहे. हे पहा व्ह्यूअर्स, बिर्याणीसाठी आपण इथे 1 वाटी खोबरं घेतलेलं आहे सुक्कं, जे मी असं उभं स्लाइस करून घेतलेलं आहे. आणि ते खोबरं ना आपण छान असं भाजून घ्यायचं आहे. हे पहा, आता आपण खोबरं जे आहे ना ते छान असं भाजून घ्यायचं आहे ब्राऊन कलरवर. हे पहा व्ह्यूअर्स, इथे मी ना थोडंसं 1 छोटासा चमचा भरून तेल टाकलेला आहे, जो आपण नाश्ता करतो ना तो चमचा, म्हणजे व्यवस्थित आहे ना आपलं जे खोबरं आहे ते छान असं तेलावर भाजलं जाईल. आता आपलं खोबरं भाजतंय तोपर्यंत मी सांगते तुम्हाला मसाले काय काय घेतलेत. 10 ते 12 हिरव्या वेलच्या, 10 काळी मिरी, 8 लवंगा, 2 इंच दालचिनीचे तुकडे, शहाजिरे 1 चमचा, 6-7 साधं जिरे 1 चमचा, 2 चमचे तीळ, परत थोडंसं हे आहे दगडफूल आणि चक्री फूल घेतलेलं आहे 1. तुमच्याकडे जे अवेलेबल असतील ना ते मसाले तुम्ही इथे वापरू शकता. ताजा गरम मसाला टाकते आहे कारण त्याची टेस्ट खूप छान येते. आता आपलं खोबरं छान असं ब्राऊन झालेलं आहे. आता आपण हे काढून घेऊया. तेलामध्ये मसाले भाजून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम लो ठेवायची, हाय करू नका, सगळे गरम मसाले करपून जातील. आपण गॅसची फ्लेम हाय फक्त कांदा भाजताना ठेवायची आहे. जेव्हा आपण कांदा भाजू ना तेव्हा केली आहे मस्तपैकी. तर आता आपण हे मसाला जो आहे तो काढून घेऊया. खोबऱ्याच्या वरतीच घ्यायचा आहे काढून.
जास्तही वेळ गरम मसाले जे आहेत ना ते भाजायचे नाहीत. हे पहा व्ह्यूअर्स, आता आपण ह्याच्यात ॲड करायचा आहे, हा आहे 1.5 किलो कांदा जो मी उभा चिरून घेतलेला आहे. हा आपण छान असा ब्राऊन कलरवरती भाजून घ्यायचा आहे. तर ह्याच्यामध्ये ना आपण 1 चमचा तेल ॲड करणार आहे, 1 पळी. आणि गॅसची फ्लेम हाय करायची आहे आणि मस्त ब्राऊन कलरवर कांदा भाजायचा आहे. हे पहा व्ह्यूअर्स, आता आपले कांदे छान असे ब्राऊन झालेले आहेत. तर आता आपण हे एकाच प्लेटमध्ये काढून थंड करून घ्यायचे. इथे आपला गरम मसाला आणि खोबरं देखील थंड झालेला आहे. तर त्याच्यामध्ये आपण ॲड करणार आहे कोथिंबीर. एक अर्धी जुडी कोथिंबीर घ्यायची आहे, ती आपण ह्या वाटणासोबत ॲड करायची आहे. आता आपण हे वाटून घेऊ, तोपर्यंत आपला कांदा थंड होईल. हे पहा व्ह्यूअर्स, आता ज्या पातेल्यात आपण चिकन शिजवलं होतं ना तेच पातेलं घेतलं मी तर बिर्याणीसाठी. तर इथे मी टाकलेलं आहे पावशर तेल, म्हणजे 250 ग्राम जे आहे ते तेल टाकलेलं आहे, कारण आपला भात जास्त प्रमाणात आहे. आता इथे मी जे मसाले घेतलेत ते तुम्हाला दाखवते की काय काय मसाले आहेत. तर हा आहे कांदा लसूण मसाला, हा आहे 6 चमचे. मिरची पावडर आहे 3 चमचे. 5 चमचे आहे धना पावडर. हे आहेत 2 चमचे बिर्याणी मसाला आणि 2 चमचे मटन मसाला. हळद आपण टाकत नाही आहे, कारण आपण जे चिकनचं सूप शिजवून घेतलेलं आहे ना त्यात आपण ऑलरेडी हळद घातलेली आहे. तर आता आपण हे गरम मसाले या तेलामध्ये ॲड करायचे आहे. ते तेलामध्ये हलकेसे हे गरम मसाले जे आहेत ना ते फ्राय करायचे आहेत, अगदी लो फ्लेमवर. असं केल्यामुळे काय होतं ना, कलर छान येतो बिर्याणीला. ह्याच्यामध्ये तिखट कमी जास्त तुम्ही अगदी तुमच्या हिशोबाने टाकू शकता, काहीही प्रॉब्लेम नाही आहे. तिखट जास्त कमी अगदी तुमची आवड आहे. हे पहा, आता इथे आपलं वाटण आहे. ह्या वाटणामध्ये आहे एक भाजलेला कांदा, खोबरं, कोथिंबीर आणि गरम मसाला जो आपण भाजून वाटून घेतलेला आहे. तर आता आपला मसाला बघा छान फ्राय झालेला आहे, बुडबुडे आलेले आहेत वरती. तर आता आपण हे वाटण आपलं वाटून टाकायचं आहे, जे आपण कांदे, खोबरं, कोथिंबीर, गरम मसाला घेतलं होतं ना भाजून वाटून, ते आहे हे. ह्याच्यामध्ये आपण टोमॅटो टाकत नाही, कारण जेव्हा आपण चिकनचं सूप बनवलेलं तेव्हा आपण टोमॅटो ऑलरेडी टाकलेला आहे. तर परत डबल टोमॅटो टाकायची गरज नाही. तुम्हाला जर आवडत असल्यास तुम्ही ह्याच्यामध्ये दही ॲड करू शकता. दही टाकणार असाल तर ह्या भाताला 1 किलो दही टाका, पण मी इथे दही टाकणार नाही आहे. हे पहा, अगदी 2 मिनटं आता हा मसाला आपल्याला भाजायचा. जास्त वेळ भाजायचा नाही, कारण आपण ऑलरेडी हा मसाला जो आहे भाजूनच घेतलेला आहे. हे पहा व्ह्यूअर्स, आता मी तुम्हाला दाखवते. हे आपलं खारं चिकन जे आपण शिजवलं होतं ना, आणि आलं, लसूण, टोमॅटो आणि हळद टाकून, तर हे मी चिकन वेगळं काढलेलं आहे. हे पहा, हे सूप आहे ज्याच्यात आपण नाही का चिकन शिजवून घेतलेलं आहे ना, ते हे सूप आहे. तर ह्याच्यातच आपण भात शिजवणार आहे, त्यामुळे मी हे वेगळं वेगळं केलं आहे. तर जर तुम्ही 1 वाटी जर तांदूळ घेतले ना तर 1 ग्लास आहे ना त्याला पाणी टाकायचं आहे. 1 ते 1.5 ग्लास टाकायचं आहे. मी तुम्हाला ग्लास आणि वाटी दाखवते. ही 1 वाटी जर तुम्ही तांदूळ घेतले तर हा जो ग्लास आहे नॉर्मल आपल्या घरात असतो तो 1.5 ग्लास पाणी घ्यायचे. तर हे सूप आपण मोजून ॲड करायचं आहे. जर तुम्हाला परफेक्ट बनवायचे असेल ना भात, तर तुम्ही आहे ना मोजून मग ॲड करा सूप. जर तुम्हाला अंदाज आला नसेल तर, म्हणजे तुमची जी बिर्याणी आहे ती चुकणार नाही. हे पहा, आता आपला मसाला ना छान असा फ्राय झालेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे तांदूळ. तर जे तांदूळ आपण धुवून ठेवलेत ना ते आपण ॲड करायचे आहे. हे पहा, आता मी भात ॲड केलेला आहे, ह्याच्यामध्ये पूर्ण तांदूळ ॲड केलेला आहे. हे पहा, आता आपण इथे आहे ना फक्त सूपच्या प्रमाणातच चवीनुसार मीठ टाकलं होतं.
तर आता आपल्याला पूर्ण जे आपला तांदूळ आहे, मसाला जो आपण बनवला, त्या सगळ्याचा एकत्र असं मीठ टाकायचं आहे. त्यामुळे तुम्ही या स्टेजला चाखून पण घेऊ शकता की कितपत आपल्याला मीठ लागणार आहे आणि मीठ ॲड करू शकता. आता हे मी थोडंसं चाखून बघते आणि मग आपण ह्याच्यात मीठ ॲड करूया चवीनुसार. तर आपण हे सगळं मिक्स करायचं आहे. व्ह्यूअर्स, इथे ना मी 2 लिटर पाणी आणखीन ॲड केलेलं आहे. पाण्याचं प्रमाण बघा तुम्ही. भाताच्या ना पहा, म्हणजे बरोबर भाताच्या दुप्पट पाणी ॲड केले. आणि आपण आता हे जे चिकन आहे ना, हे अगदी हळूहळू सोडायचं आहे, म्हणजे तुमच्या अंगावरती हे भाताचं पाणी उडणार नाही. हे पहा व्ह्यूअर्स, इथे मी आता बिर्याणीमध्ये ना मीठ टाकलेलं आहे चवीनुसार. तुम्ही देखील मीठ चाखूनच टाका, कारण भरपूर प्रमाणात आहे आपली ही बिर्याणी. तर आता आपण काय करायचं आहे ना, ह्याला छान अशी उकळी येऊ द्यायची. आणि उकळी आली की ह्या गॅसची फ्लेम जी आहे ना, एकदा भात मिक्स करून लो करायची आहे आणि ह्याच्यावरती झाकण ठेवून अर्धा तास हा भात आपण शिजवून घ्यायचा आहे. हे तांदूळ मी ना 1 तासापूर्वी धुवून आहे ना निथळत ठेवले होते. तर तुम्ही देखील तसंच करा, म्हणजे भात शिजायला वेळ लागत नाही. हा जो तांदूळ आहे तो मी बासमती तुकडा घेतला आहे. तुम्ही कुठलाही तुमच्या आवडीचा तांदूळ घेऊ शकता. व्ह्यूअर्स, आता ना आपल्या भाताला ना उकळी आलेली आहे. तर आपण काय करायचं, उकळी आल्याबरोबर हा भात सगळीकडून मिक्स करून घ्यायचा आहे तळापासून. आणि त्यानंतर म्हणजे खाली लागणार नाही तुमचा भात. कंटिन्यूस ह्याला ना मिक्स करायचं जोपर्यंत उकळी येत नाही तोपर्यंत. आता आपल्या भाताला छान उकळी आलेली आहे. तर आता आपण हा खालपासून वरपर्यंत छान असा भात मिक्स करून घ्यायचा आहे एकसारखा. आणि जर तुमचं पातेलं जर छोटं, जर बूड पातळ असेल तर तुम्ही ह्याच्या खाली एक तवा ठेवायचा आहे. आणि जर तुमचं पातेलं जाड असेल ना, तरीही लो फ्लेमवरतीच हा भात शिजवायचा आहे तुम्हाला. तर हे पहा, आता मी उकळी आलेली आहे. आता मी ह्या भाताला गॅसची फ्लेम लो करणार आहे आणि अर्ध्या तासासाठी लो फ्लेमवर हा भात शिजवून घेणार आहे. आता आपण ह्याच्यावरती झाकण ठेवूया. हे पहा व्ह्यूअर्स, आता अर्धा तास झालेला आहे. त्यानंतर मी अर्ध्या तासाने गॅस बंद केला होता आणि 15 मिनटं भात तसाच झाकून ठेवला होता. तर आता आपण चेक करूया आपला भात. हे पहा, आपली बिर्याणी रेडी आहे. गरमागरम वाफा निघतात. आता हे मी मिक्स करते छानपैकी आणि मग तुम्हाला सर्व करून दाखवते. हे पहा व्ह्यूअर्स, आपली मस्त अशी गरमागरम चिकनची बिर्याणी तयार आहे. इथे मी कांदा आणि लिंबू ठेवली आहे. कसं दिसतंय ना, टेस्टी यम्मी यम्मी. तर ही रेसिपी तुम्हीही नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा.